श्री शिवलीलामृत अध्याय 6. श्री गणेशाय नमः. जय जय मदनांतक मनमोहना, मदमत्सर कानन दहना, हे भवभय पाशनिकृंतना, भवानी रंजना भयहारका. हिमाद्री जामाता गंगाधरा, सिंदूरवदन जनका कर्पूरगौरा, पद्मनाभ मनरंजना त्रिपुरहरा, त्रिदोषशमना त्रिभुवनेशा. नीलग्रीवा सुहास्यवदना, नंदीवहना अंधकमर्दना, गजांतका दक्षक्रतुदलना, दानवदमना दयानिधे. अमित भक्त प्रियकरा, ताटिकांतक पूज्य त्रितापहरा, तुझे गुण वर्णावया दशशतवक्रा, शक्ती नव्हेची सर्वथा. नित्य शांत निर्विकल्प निरंजना, आशा पाशारहित विरक्त पूर्णा, निज भक्त पाश विमोचना, जन्म मरणा मोचक जो. जे विषय कामना युक्त, तुझ स्वामी अनन्य भजत, त्यासी पुरविसी विषय पदार्थ, जे जे इच्छित सर्वही. सकामासी कामना पुरवून, तू निज ध्यानी लाविसी मन, ते परम विरक्त होऊन, पदनिर्वाण पावती. सोमवार शिवरात्री प्रदोष, आचरता तरले असंख्य स्त्री पुरुष, एच विषयी कथा निर्दोष, सूत सांगे शौनकादिका. आर्यावर्त देश पवित्र, तेथीचा चित्रवर्मा नाम नृपवर, जैसे पूर्वी नल हरिश्चंद्र, तैसा पुण्यशील प्रतापी. जैसा जनक रक्षी बाळ स्नेहाळ, तैसा गोविप्र पाळक नृपाळ, दुष्ट दुर्जन शत्रुखळ, त्यासी काळ दंडावया. प्रयत्नाविषयी जैसा भगीरथ, बळास उपमेजी वायुसुत, समरभूमीस भार्गवाजित, विरोचनात्मज दानाविषयी. शिव आणि श्रीधर, त्यांच्या भक्तीसी तत्पर, त्यास झाले बहुत पुत्र, पितयातुल्य प्रतापी. बहुत नवस करिता पंचवदना, एक कन्या झाली शुभानना, सुलोचना नैषध अंगना, उपमेस तिच्या न पुरती. तारकारी जनक शत्रुप्रिया, वृत्तारी शत्रू जनक जाया, उपमा देता द्विजराज भार्या, बहुत वाटती हळूवट. ते अपर प्रतिमा भार्गवीची, उपमा साजे हैमवतीची, की द्रुहीन जाया पुत्री मित्राची, उपमा साच द्यावी ती ते. कलंकरहित रोहिणी धव, तैसा मुख शशी अभिनव, त्रैलोक्य सौंदर्य गाळुनी सर्व, ओतिली वाटे कमलोद्भवे. तिच्या जन्मकाळी द्विज सर्व, जातक वर्णिती अभिनव, चित्रवर्मा रायासी अपूर्व, सुख वाटले बहुतची. एक द्विज बोले सत्यवानी, ही होईल पृथ्वीची स्वामिनी, 10 सहस्त्र वर्षे कामिनी, राज्य करील अवनीचे. ऐकता तोषला राव बहुत, द्विजास धन वस्त्रे अलंकार देत, ज्याने जे मागितले ते पुरवित, नाही नेदी म्हणेची. तिचे नाम सीमंतिनी, सीमा स्वरूपाची झाली तेथुनी, लावण्य गंगा चातुर्य खानी, शारदे ऐसी जाणीजे. राव संतोषे कोंदला बहुत, तो अमृतात विष बिंदू पडत, तैसा एक पंडित, भविष्यार्थ बोलिला. 14व्ये वर्षी सीमंतिनीसी, वैधव्य येईल निश्चयसी, ऐसे एकता राव मानसी, उद्विग्न बहुत जाहला. वाटे वज्र पडिले अंगावरी, की सौदामिनी कोसळली शिरी, किंवा काळीजी घातली सुरी, तैसे झाले रायासी. पुढती बोले तो ब्राह्मण, राया शिवदये करुण, होईल सौभाग्यवर्धन, सत्य सत्य त्रिवाचा. विप्रसदना गेले सवेग, रायासी लागला चिंता रोग, तव ती शुभांगी उद्वेग, रहित उपवर जाहली. सकळ कळा प्रवीण, चातुर्य खानीचे दिव्यरत्न, तिचे एकता सुस्वर गायन, धरिती मौन कोकिळा. अंगीचा सुवास पाहून, कस्तुरी मृग घेती रान, पितयास आवडे प्राणाहून, पाहता नयन न धाती. वदन पाहुनी रतिपती लज्जित, कटी देखोनी हरिवदन न दाखवित, गमन देखोनी लपत, मराळ मानस सरोवरी. क्षण एक चाले गजगती, देखोनी शंकला करीपती, कुरळ केश देखोनी भ्रमरपंक्ती, रुंजी घालिती सुवासा. कमळ मृग मीन खंजन, लज्जित देखोनी जिचे नयन, वेणीची आकृती पाहून, भुजंग विवरी दडाले. या वृक्षावरून त्या वृक्षी देख, शुक पळती पाहता नासिक, बिंबफळे अतिसुरेख, लज्जित अधर देखता.
पक्व दाडिंब बीज सुरंग बहुत, त्यास लाजविती जिचे दंत. कूच देखोनी कमंडलू शंकित, स्वरूप अद्भुत वर्णू किती. तनूचा सुवास अत्यंत, जाय 10 योजनपर्यंत. सूर्यप्रभा समकांती भासत, शशी सम मनोरमा. झाली अस्ताव पोवर, तिच्या पद्मिनी सख्या सुंदर. किन्नर कन्या मनोहर, गायन करीती तिजपासी. त्यांच्या मुखे करोनी, वार्ता ऐके सीमंतिनी. 14 वर्षी आपणा लागुनी, वैधव्य कथिले ऋषीने. परम संताप पावली ते समयी, याज्ञवल्क्याची स्त्री मैत्रेयी. तिचे पाय धरुनी लवलाही, पुसे सद्गद होऊनिया. सौभाग्यवर्धन व्रत, माये कोणते सांग त्वरित. कोणते पूजू दैवत, कोणत्या गुरुसी शरण जाऊ. सांगितला सकळ वृत्तांत, 14वे वर्षी वैधव्य यथार्थ. मग मैत्रेयी बोलत, धरी व्रत सोमवार. सांगे शिवमंत्र पंचाक्षरी, तांत्रिक क्रिया सर्व श्रुत करी. निशी झालिया पूजावा त्रिपुरारी, षोडशोपचारे सप्रेम. म्हणे तुझ दुःख झाले जरी प्राप्त, तरी न सोडी हे व्रत. ब्राह्मण भोजन दंपत्य बहुत, पूजी माये अत्यादरे. पडिले दुःखांचे पर्वत, तरी टाकू नको हे व्रत. ओबगन धरी मनात, बोलन ठेवी व्रताते. त्यावरी नैषध राजा नळ जान, त्याचा पुत्र इंद्रसेन. त्याचा तनय चित्रांगत सुजान, केवळ मदन दुसरा. चतुष्षष्टी कळायुक्त, जैसा पितामह नळ विख्यात. सर्व लक्षणी दिसे मंडित, चित्रांगद तैसाची. कुंभिनी शोधिली समग्र, परी त्याहुनी नाही सुंदर. तो 30 योजिला वर, राशी नक्षत्र पाहुनी. इकडे सीमंतिनी आचरे व्रत, सांगितल्याहुनी विशेष करीत. 8 दिवसा 11 शत, दंपत्ये पूजित वस्त्रालंकारे. आणि काही ब्राह्मण भोजन, आल्या अतिथा देत अन्न. सांग करी शिवपूजन, जागरण सोमनिशी. पंचसूत्री शिवलिंग, मणिमय शिवसदन सुरंग. कोणी एक न्यून्य प्रसंग, न घडे सीमंतिनी पासुनी. शिवास अभिषेकिता पापसंहार, शिवपूजने साम्राज्य अपार. गंधाक्षता माला परिकर, सौभाग्यवर्धन त्याकरिता. शिवापुढे धूप जाळिता बहुवस, तेने अंग होय सुवास. दीप चालविता वंश, वर्धमान होय पै. आणि काही दीपाचा गुण, कांती विशेष आयुष्य वर्धन. नैवेद्य भाग्यपूर्ण, वर्धमान लक्ष्मी होय. तांबूलदाने यथार्थ, सिद्धचारी पुरुषार्थ. नमस्कारे आरोग्य होत, प्रदक्षिणे भ्रमनासे. जपे साधे महासिद्धी, होम हवने होय कोशवृद्धी. कीर्तन करिता कृपानिधी, सांब ठाके पुढे उभा. ध्याने होय महाज्ञान, श्रवणे आधी व्याधी हरण. नृत्य करिता जन्म मरण, दुर्जटी दूर करीतसे. तंत वितंत घन सुस्वर, शिवप्रित्यर्थ करिता वाद्य समग्र. तेने कंठ सुरस कीर्ती अपार, रत्नदानी नेत्र दिव्य होती. एवं सर्व अलंकार वाहता, सर्वा ठाई जय लाभ तत्वता. ब्राह्मण भोजन करिता, वर्णिले सर्व प्राप्त होय. मैत्रेयीन पूर्वी व्रत, सीमंतिनीसी सांगितले समस्त. त्याहुनी ते विशेष आचरत, शिवपूजित आदरे. त्यावरी नैषधाचा पौत्र, चित्रांगद नामे गुण गंभीर. त्यासी आणुनिया सादर, सीमंतिनी दिधली. 4 दिवसपर्यंत सोहळा झाला जो अद्भुत. तो वर्णिता ग्रंथ यथार्थ, पसरेल समुद्रायसा. सहस्त्र अर्बुदे धन जाना, राये दिधली वर दक्षिणा. वस्त्रे अलंकार नवरत्ना, गणना कोणा न करवे. अश्वशाळा गजशाळा, रत्नखचित याने विशाळा. चित्रशाळा नृत्यशाळा, अंदन दिधले जामाता. 4 दिवसपर्यंत 4 वर्ण केले तृप्त. विप्रादक्षिणा दिधली अपरिमित, नेता द्विज कंटाळती. आश्रमाधन नेता ब्राह्मण, वाटेस टाकीती न नेववे म्हणून. याचकामुखी हेची वचन, पुरेपुरे किती न्यावे. रायाचा औदार्य कृशान, दारिद्र्य रान टाकिले जाळून. दुराशा दुष्कंटक वन, दग्ध झाले मुळीहुनी. धनमेघ वर्षता अपार, दारिद्र्य धुरोळा बैसला समग्र. याचक तृप्ती तृणांकुर, टवटवीत विरुढले.
असो नैषधपुरींचे जन, पाहती सीमंतिनीचे वदन, इंदुकळा षोडस चिरून, द्विजोतिले 32, कलंक काढुनी निःशेष, द्विज संधी भरल्या राजस, मुखीचे निघता श्वासोच्छ्वास, सुगंधराज तोची वाटे, जलज मुखी जलज कंठ, जलज माला तेज वरिष्ठ, जलज निंबपत्रे करुणी एकवट, ओवाळुनी टाकीती शशीमुखा, असो साडे झाली या पूर्ण, नैषध देशा गेला इंद्रसेन, सकळ वराडी अनुदिन, सौंदर्य वर्णिती सीमंतिनीचे, विजयादशमी दीपवाळी लक्षुण, जामात राहविला माने करुण, किती एक दिवस घेतला ठेवून, चित्रवर्मा राजेंद्रे, जैसा श्रीरंग आणि इंदिरा, तैसा जोडा दिसे साजिरा, नाना उपचार वधूवरा, समयोचित करी बहु, कोणे के दिवसी चित्रांगद, सवे घेऊनी सेवकवृंद, धुरंदर सेना आघाद, जात मृगये लागुनी, वनी खेळता श्रमला फार, घरमा आला तप्त शरीर, जानोनी नौका सुंदर, यमुना डोही घातली, त्यात मुख्य सेवक घेऊन, बैसला चित्रांगद गुण निधान, आवले आवली ती चहूकडून, कौतुके भाषण करिता ती, कृतांत भगिनीचे उदक, कृष्णवर्ण भयानक, त्या उदकाचा अंत सम्यक, कधी कोणी न घेतला, तो प्रभंजन सुटला अद्भुत, नौका तेथे डळमळीत, आवले आक्रोशे बोलत, नौका बुडाली मनोनिया, भयभीत झाले समस्त, नौका बुडाली अकस्मात, एकची वर्तला आकांत, नाही अंत महाशब्दा, तिरी सेना होती अपार, त्यांच्या दुःखासी नाही पार, चित्रांगदाचे पाठीराखे वीर, आकांत करीती एकसरे, सेवक धावती हाक फोडित, चित्रवर्म्यासी जानविती मात, राव वक्षस्थळ बडवित, चरणी धावत यमुना तिरी, शिबिके माझी बैसोनी, माते समवेत सीमंतिनी, धावत आली तेच क्षणी, पडती धरणी सर्वही, दुःखार्णवी पडली एकसरी, तेथे कोणासी कोण सावरी, सीमंतिनी पडली अवनीवरी, पिता सावरी तियेसी, माता धावोनी उठावटी, कन्येच्या गळा घाली मिठी, शोक करी तेने सृष्टी, आकांत एकची वर्तला, सीमंतिनीचा शोक ऐकोनी, डळमळू लागली कुंभिनी, मेदिनी वसनाचे पाणी, तप्त झाले एकसरे, पशुपक्षी वनचरे समस्त, वृक्ष गुल्मलता पर्वत, त्यासही शोक अत्यंत, सीमंतिनीसी पाहता, शोके मूर्छना येऊनी, निश्चेष्टित पडली सीमंतिनी, तो इंद्रसेनासहित गृहिणी, आली वार्ता ऐकोनिया, अवघी झाली एकत्र, दुःखार्णवाचा न लागे पार, स्नुषे ते देखुनी श्वशूर, शोकाग्नीने कवळीला, चित्रांगदाची माता पडली क्षिती, तिचे नाम लावण्यवती, सकळ स्त्रिया सावरिती, नाही मिती शोकासी, मृत्तिका घेऊनी हस्तकी, लावण्यवती घाली मुखी, म्हणे गहन पूर्वकर्मकी, शोक झाला यथार्थ, माझा एकुलता एक बाळ, चित्रांगद परम स्नेहाळ, पूर्व पापाचे हे फळ, कालिंदी काळ झाली आम्हा, माझी अंधाची काठी पाही, कोणे बुडवली यमुना डोही, मज अनाथाची गाठी पाही, कोणे सोडिली निर्दये, माझा दावा गे राजहंस, कोणी नेले गे माझे पाडस, माझा चित्रांगद डोळस, कोणी चोरून नेला गे, म्हणे म्यापूर्वी काय केले, प्रदोष व्रत मध्येच टाकिले, की शिवरात्री सन्न घेतले, की व्रत मोडिले सोमवार, की रमाधव उमाधव यात केला भेदभाव, की हरिहर कीर्तन गौरव, कथारंग उच्छेदिला, की पंक्तिभेद केला निःशेष, की संत महंता लाविला दोष, की परधनाचा अभिलाष केला पूर्वी म्या वाटे, की दान देते म्हणवून ब्राह्मणासी चाळविले बहुत दिन, की दाता देता दान केले विघ्न म्यापूर्वी, कोणाच्या मुखीचा घास काढिला, की गुरुदोह पूर्वी मज घडला, की पात्री ब्राह्मण बैसला, तो बाहेर घातला उठवूनी, की कुरंगी पाडसा बिघडविले, की परिवाज्रका प्रतिनिंदिले, तरी ऐसे निधान गेले, त्याच दोषास्तव वाटे, असो प्रधानवर्गी सावरुणी, सहपरिवारे चित्रवर्मा सीमंतिनी, स्वनगरासी नेवोनी,
निज सदनी राहविली. इंद्रसेन लावण्यवती शोके संतप्त नगरा जाती. तव दायाद येऊनी पापमती राज्य सर्व घेतले. मग इंद्रसेन लावण्यवती देशांतरा पळोनी जाती. तेथून ह्या शत्रू धरुण आणीती. बंदी घाली ती दृढ तेव्हा. इकडे सीमंतिनी व्रत न सोडी अत्यादरे करीत. 11 शत दंपत्य पूजी संयुक्त विधीने. सर्व ही भोग वर्जून जाण. यामिनी दिनी नित्य करी शिवस्मरण. 3 वर्षे झाली पूर्ण यावरी वर्तमान एका पुढे. इकडे चित्रांगद यमुनेत बुडाला. नागकन्यांनी पाताळी नेला. नागभुवनीची पाहता लीला. तटस्थ झाला राजपुत्र. दिव्य नारी देखिल्या नागिनी. पद्मिनी हस्तिनी चित्रिणी. शंखिनी अतिचतुर भामिनी. सुवासांगी ज्यांचिया. ज्यांच्या पद नखी निरंतर गुंजारव करीती भ्रमर. ज्यांचा देखता वदनचंद्र तपस्वी चकोर वेधले. नवरत्नांचे खडे पसरले तेथे चहूकडे. स्वर्ग सुखावनी आवडे पाताळ भुवन पाहता. तक्षक नागराज प्रसिद्ध त्यापुढे उभा केला चित्रांगद. साष्टांग नमित सद्गत होऊनी स्तुती करीतसे. निर्भय तेथे राजसूत तक्षक वर्तमान पुसत. जे जे वर्तले समस्त केले श्रुत चित्रांगदे. मागुती नागराज झाला बोलता. तुम्ही कोण्या दैवतासी भजता. यावरी शिव महिमा तत्वता झाला वर्णिता चित्रांगद. प्रकृती पुरुष दोघे जणे निर्मिली इच्छा मात्रे जेने. अनंत ब्रह्मांडे प्रीतीने रचियेली हेळा मात्रे. इच्छा परतता जान अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून. प्रकृती पुरुषात होती लीन पंचभूते तत्वासहित. मग दोघे एक प्रीती आदी पुरुषा माझी सामावती. तो सदाशिव निश्चिती आम्ही भजतो तया ते. ज्याच्या मायेपासुनी झाले हे त्रिमूर्ती त्रिगुण. त्या सत्वांशे करून विष्णुजेने निर्मिला. रजांशे केले विरंचीस तमांशे रुद्र तामस. तो शिवपुराण पुरुष आम्ही भजतो सर्वदा. पाताळ अंतरिक्ष दशदिशा त्रिभुवन. पंचतत्व सरिता मेदिनी वसन. भस्मलोष्ट अष्टधातू व्यापून उरला तो शिव भजतो आम्ही. 18 वनस्पती सर्व बीजे आकारा आली सहजे. व्यापिले जेने कैलास राजे त्याचे उपासक आम्ही असो. ज्याचे नेत्र सूर्य जान रोहिणीवर ज्याचे मन. रमारमन ज्याचे अंतकरण बुद्धिद्रुहीन जयाची. अहंकार ज्याचा रुद्र पाणी जयाचे पुरंदर. कृतांत दाढा तीव्र विराट पुरुष सर्व ही जो. एवं जितुके देवता चक्र ते शिवाचे अवयव समग्र. 11 रुद्र 12 मित्र उभे त्यापुढे कर जोडुनी. ऐसे ज्याचे गुण अपार मी काय वर्णू मानव पामर. त्याच्या दासांचे दास किंकर आम्ही असो कश्यपात्मजा. ऐसे वचन ऐकुनी सतेज परम संतोषला दंद शुकराज. क्षेमालिंगन देऊनी कद्रुतनुज नाना कौतुके दाखवितया. म्हणे देवास जे दुर्लभ वस्त ते तेथे आहेत समस्त. तू मज आवडसी बहुत रहावे स्वस्त मजपासी. चित्रांगद म्हणे महाराजा शिवकर्ण भूषणा सतेजा. जननी जनकासी वेध माझा एवढाच मी पोटी तयांच्या. 14 वर्षांची सीमंतिनी गुणनिधान लावण्य खानी. प्राण देईल ते नितंबिनी बोलता नयनी अश्रू आले. माता पितयांचे चरण खंती वाटती कधी पाहिन. माझी माता मजविन कष्टी जान नेत्री प्राण उरला असे. तरी मज घालवी नेऊन म्हणून धरिले नागेंद्राचे चरण. तक्षक होऊन प्रसन्न देत अपार वस्तू ते. म्हणे 12 सहस्त्र नागांचे बळ दिधले तुझ होईल सुफळ. तैसाची झाला तत्काळ चित्रांगद वीर तो. तू करशील जेव्हा स्मरण तेव्हा तुझ संकटी पावेन. मनोवेग वारू आणून चिंतामणी सवे दिधला. दुर्लभ रत्ने भूमंडळी देत अमूल्य तेजागळी. पर्वताकार मोठ बांधिली शिरी दिधली राक्षसाच्या. देत दिव्य वस्त्रे अलंकार सवेक दिधला फणीवर. मनोवेग यमुना तीर क्रमुनी बाहेर निघाला.
झाले 3 संवत्सर, चहूकडे पाहे राजपुत्र. तेच समयी सीमंतिनी स्नानासी सत्वर, कालिंदी तीरा पातली. एकाकडे एक पाहती, आश्चर्य वाटे ओळख न देती. दिव्यरत्नमंडित नृपती, चित्रांगत दिसत असे. फणीमस्तकिंची मुक्ते सतेज विशेष, भुजेपर्यंत डोले अवंतस. गजमुक्तांच्या माळा राजस, गळा शोभती जयाच्या. पाचा जडल्या कटी मेखलेवरी, तेने हिरवी झाली धरित्री. मृग पशु धावती एकसरी, नवे तृण वाढले म्हणून या. मुक्ताफळे देखोनी तेजाळ, धावतची येती मराळ. देखोनी आरक्त रत्नांचे ढाळ, कीर धावती भक्षावया. अंगी दिव्य चंदन सुगंध, देखोनी धावती मिलिंद. दश दिशा व्यापिल्या सुबद्ध, घ्राणदेवता तृप्त होती. विस्मित झाली सीमंतिनी, भ्रमचक्री पडली विचारमनी. चित्रांगदही तटस्थ होऊनी, क्षणक्षणा न्याहाळीत. कंठभूषणे रहित मंगळसूत्र, हरिद्रा कुंकुम विरहित वक्र. अंजन विवर्जित नेत्र, राजपुत्र पाहतसे. न्याहाळिता तटस्थ स्वरूपासी, वाटती रंभा उर्वशी दासी. कुच कमंडलुयासी, उपमा नाही द्यावया. तप्त चामीकर वर्ण डोळस, चिंताक्रांत अंग झाले कृश. की चंद्रकळा राजस, ग्रहणकाळी झाकोळती. मग तिये पाशी येऊन, पुसे साक्षेपे वर्तमान. म्हणे तू आहेस कोणाची कोण, मुळीपासोनी सर्व सांग. मग आपुल्या जन्मापासून, सांगितले चरित्र संपूर्ण. बोलता आसुवे नयन, भरुनिया चालिले. अश्रुधारा स्रवती खालत्या, लाविल्या पयोधर लिंगास गळत्या. दंतजियेचे बोलता, नक्षत्रायसे लखलखिती. सीमंतिनीच्या सख्या चतुर, राजपुत्रा सांगती समाचार. 3 वर्षे झाली हिचा भ्रतार, बुडाला येथे यमुनाजळी. इची सासू शश्वूर दोन्ही, शत्रूंनी घातली बंदीखानी. हे शुभांगी लावण्य खानी, ऐसी गती इयेची. कंठ दाटला सद्गदित, चित्रांगद खाली पाहत. आरक्त रेखांकित नेत्र, वस्त्रे पुशीत वेळोवेळा. सीमंतिनी सख्यास सांगे खून, कोण कोठील पुसा वर्तमान. सख्या पुसती येणे कोठून, झाले खून नाम सांगा. तो म्हणे आम्ही सिद्ध पुरुष, जातो चिंतिलिया ठायास. क्षणे स्वर्ग क्षणे पाताळास, गमन आमुचे त्रिलोकी. कळते भूत भविष्य वर्तमान, मग सीमंतिनीसी हाती धरुण. काणी सांगे अमृतवचन, भ्रतार तुझा जिवंत असे. आजी 3 दिवसा भेटविन, लटिके नव्हे कदापि जान. श्री सदाशिवाची आन, असत्य नव्हे कल्पांती. सौभाग्य गंगे चातुर्य विलासिनी, तुझे ऐश्वर्य चढेले येथुनी. परी ही गोष्ट कोणा लागुनी, दिवसत्रय प्रगटवू नको. ऐसे सांगोनी परमस्नेहे, एरी चोरदृष्टी मुख पाहे. म्हणे वाटते चित्रांगद होये, ऐसे काय घडू शके. मृत्यू पावला तो येईल कैसा, मग 8वी भवानी महेशा. करुणा करा पुराण पुरुषा, न कळे लीला अगम्य तुझी. हा परपुरुष जरी असता, तरी मजका हाती धरिता. स्नेह उपजला माझी या चित्ता, परमाप्त वाटतसे. काय प्राशुना आला अमृत, की काळे गिळवणी उगळीला सत्य. हे मदनांतक षडाश्शतात, तुझे कर्तृत्व न कळे मज. जगन्निवासा हे करशील सत्य, तरी 11 लक्ष पूजिन दंपत्य. तितुक्याच वाती यथार्थ, बिलवदळे अर्पिन. यावरी बोले राजपुत्र, सुकुमारे सदनासी जाई सत्वर. तुझी सासू आणि शश्वूर, त्यासी सांगू जातो आता. तुमचा पुत्र येतो म्हणून, शुभ समाचार त्यास सांगेन. एरी करून हास्यवदन, निज सदना प्रती गेली. सख्या बोलती आन वाहून, तुझा भ्रतार होय पूर्ण. ऐसा पुरुष आहे कोण, जो तुझा हात धरू शके. तुझी वचने ऐकून, त्याच्या नेत्री आले जीवन. सीमंतिनी म्हणे वर्तमान, फोडू नका गे उग्या रहा. सीमंतिनीच्या मुखकमळी, सौभाग्य कळा दिसू लागली. सुखासनारूढ सदना गेली, कोटे काही न बोले. मनोवेगाच्या वारूवरी त्वरित, आरूढला सीमंतिनी कांत. निज नगराबाहेर उपवनात, जाऊन या उतरला. नाग मनुष्य वेश धरून, शत्रूस सांगे वर्तमान. 12 सहस्त्र नागांचे बळ घेऊन, चित्रांगद आला असे.
तुम्ही कैसे वाचाल सत्य, तव ते समस्त झाले भयभीत. एरो म्हणे इंद्रसेन लावण्यवती यथार्थ, सिंहासनी स्थापावेगी. मग नाग जाऊन माता पितयासी सांगे वर्तमान, त्यासी आनंद झाला पूर्ण, त्रिभुवनात न समाये. तो शत्रू होऊनी शरणागत, उभयतांसी सिंहासनी स्थापित. दायाद कर जोडूनी समस्त, म्हणती आम्हा रक्षा सर्वस्वे. मग सर्व दळ भार सिद्ध करून, भेटीस निघाला इंद्रसेन. वाद्यनादे करून भूमंडळ डळमळी. माता पिता देखोन सप्रेम धावे चित्रांगद सुजान. धरुणी पितयाचे चरण, क्षेमालिंगणी मिसळला. मग लावण्यवती धावत, चित्रांगदाच्या गळा मिठी घालीत. जैसा कौसल्येसी भेटे रघुनाथ, चतुर्दश वर्षानंतरे. हारपले रत्न सापडले, की जन्मांधासी नेत्र आले, की प्राण जाता पडले, मुखा माझी अमृत. करभार घेऊनी अमुप, धावती देशोदेशीचे भूप. पौरजनांचे भार समीप, येऊनिया भेटती. हनुमंते आणिला गिरिद्रोण, जेवी उठविला उर्मिला रमन. आनंदमय झाले त्रिभुवन, तैसेच पूर्ण पै झाले. माता पित्या समवेत, चित्रांगद चालीला मिरवत. नैषधपूर समस्त, शृंगारिले ते धवा. चित्रवर्म्यासी सांगावया समाचार, धावताती सेवक भार. महाद्वारी येता साचार, मात फुटली चहूकडे. चार चावुनी रायास वंदित, उठाजी तुमचे आले जामात. राव गजबाजीला धावत, नैनी लोटत आनंदाश्रू. कंठ झाला सद्गतीत, रोमांच अंगी उभे ठाकत. समाचार आणिला त्यासी आलिंगित, धनवस्त्र देत सीमेहुनी. अपार भरुनी रथ, शर्करा नगरात वाटित. मंगळतुरे अद्भुत, वाजो लागली एकसरे. धावले अपार भूसुर, राये कोश दाविले समग्र. आवडे तितके धन न्यावे सत्वर, सुखासी पार नाही माझ्या. जय जय शिव उमानाथ, म्हणून राव उडत नाचत. उपायने घेऊनी धावत, प्रजाजना नगरीचे. सीमंतिनीसी बोलावून, दिव्य अलंकार लेववून. जय जयकार करून, मंगळसूत्र बांधिले. दिव्य कुंकुमनेत्री अंजन, हरिद्रा सुमनहार चंदन. सौभाग्य लेवविती जान, त्रयोदश गुणी विडे देती. एक शृंगार सावरिती, एक पीक पात्र पुढे करीती. नगरीच्या नारी धावती, सीमंतिनीसी पहावया. माता धावली सद्गतीत, सीमंतिनीसी हृदयी धरीत. माये तुझा सौभाग्य सिंधू पर्वत, असंभाव्य उंच बळला. ऐश्वर्य द्रुम गेला तुटून, पुढती विरूढला भेदित गगन. तुझी सौभाग्य गंगा भरून, अक्षय चालिली उतरेना. धन्य धन्य सोमवार व्रत, 11 लक्ष पूजिली दंपत्य. जितवन करावयास जामात, बोलावू धाडिले त्वरेने. माता पितया समवेत, चित्रांगत नगरा येत. चित्रवर्मान नृपती त्वरित, सामोरा येत तयासी. जामाताच्या कंठी, धावून श्वशुरे घातली मिठी. ब्रह्मानंदे भरली सृष्टी, पुष्पवृष्टी करीती देव. नगरा माझी आणली मिरवत, पुनर्विवाह केला अद्भुत. मग एकांती चित्रांगद नृपनाथ, बोलावित सीमंतिनीसी. पाताळीचे अलंकार अद्भुत, सीमंतिनी लागी लेववित. नवरत्न प्रभा फाकली अमित, पाहता तटस्थ नारी नर. पाताळीचा सुगंधराज निगुती, आत्महस्ते लेववी सीमंतिनी प्रती. नाना वस्तू अपूर्व क्षिती, श्वशुरा लागी दिधल्या. सासू शशुरांच्या चरणी, मस्तक ठेवी सीमंतिनी. माये तुझा सौभाग्योदधी उंच बळोनी, भरला असो बहुत काळ. पुत्र सीमंतिनी सहित, इंद्रसेन नैषधपुरा जात. अवनीचे राजे मिळवणी समस्त, छत्र देत चित्रांगदा. समस्त राज्य कारभार समर्पून, तपासी गेला इंद्रसेन. तेथे करून या शिवार्चन, शिवपदासी पावला. 8 पुत्र पितया समान, सीमंतिनीसी झाले जान. 10 सहस्त्र वर्षे निर्विघ्न, राज्य केले नैषधपुरी. जैसा पितामह नळराज, परम पुण्यश्लोक तेजपुंज. तैसाची चित्रांगद भुभुज, न्यायनीती वर्ततसे. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, सीमंतिनी चढते करीत. तिची ख्याती अद्भुत, सूत सांगे शौनकादिका.
हे सीमंतिनी आख्यान सुरस ऐकता सौभाग्यवर्धन स्त्रियास अंतरला भ्रतार बहुत दिवस तो भेटेल परतोनी विगत धवा ऐकती त्या जन्मांतरी दिव्य भ्रतार पावती शिवचरणी धरावी प्रीती सोमवार व्रत न सोडावे ऐसे ऐकता आख्यान अंतरला पुत्र भेटेल मागुतेन आयुरारोग्य ऐश्वर्य पूर्ण होय ज्ञान विद्या बहु गंडांतरे मृत्यू निरसोन जाय गतधन प्राप्त शत्रु पराजय श्रवणे पठने सर्व कार्य पावे सिद्धी येनेची सीमंतिनी आख्यान प्रयागपूर्ण भक्ती माघमासी करिता स्नान त्रिविध दोष जाती जळून शिवप्रद प्राप्त शेवटी सीमंतिनी आख्यान सुधारस प्राशन करीती सज्जन त्रिदश निंदक असुर तामस अहंकार मध्य सेविती अपर्णा हृदयारविंद मिलिंद श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद अभंग अक्षय अभेद न चळे न ढळे कदाही शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड षष्टाध्याय गोडहा श्री सांब सदाशिवार्पणमस्तु शुभं भवतु ओम नमः शिवाय।